हाय फ्रेंड्स, पावसाळा सुरू झाला की आपल्याला मस्त गरमागरम भजी खायची इच्छा होते. कांदा भजी आणि बटाटा भजी तर आपण नेहमीच खातो, पण या दोन्हीची मिक्स भजी बनवली तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कांदा आणि बटाट्याची मिक्स भजी. ही चवीला खरंच खूप भन्नाट लागते. चला तर मग बघूया कशी करायची. तर इथे मी अर्धा कप बेसन घेतलेले आहे. यामध्ये आपण घालू 2 उभे चिरलेले कांदे, 1 चिरलेला बटाटा, 1 बारीक चिरलेली हिरवी मिरची, अर्धा टीस्पून ओवा, अर्धा टीस्पून धने पावडर. आता यामध्ये घालू 1 टीस्पून लाल मिरची पावडर, थोडी कोथिंबीर, चवीनुसार मीठ, पाव टीस्पून हिंग, अर्धा टीस्पून हळद आणि चिमूटभर बेकिंग सोडा. आता यामध्ये थोडे थोडे पाणी घालून आपण जाडसर बॅटर बनवून घेऊ. जास्त पाणी नाही घालायचे, कारण कांद्याला पाणी सुटून नंतर बॅटर पातळ होते. त्यामुळे आपण यामध्ये थोडे थोडे पाणी घालतच जाडसर बॅटर बनवून घ्यायचे आहे. हे पहा, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी हवी. तर आता आपण यावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटे रेस्ट करायला ठेवू. इथे 10 ते 15 मिनिटे झालेली आहेत. हे पहा, मिश्रण थोडेसे पातळ झालेले आहे. आता हे रेडी आहे. आपण भजी तळायला घेऊ. तर इथे कढईमध्ये तेल छान तापलेले आहे. आपण यामध्ये भजी सोडून घेऊ. अशा प्रकारे छोटे छोटे भजी सोडून घ्यायचे आहेत. ही कांदा आणि बटाट्याची मिक्स भजी बनवायला खरंच खूप सोपी आहे आणि अगदी पटकन होते. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. तर आता भजी सोडल्यानंतर 10 सेकंद आपण हे असेच ठेवू आणि 10 सेकंदांनी छान परतून घेऊ आणि दुसऱ्या बाजूनेही छान फ्राय करून घेऊ. हे पहा, अशा प्रकारे. तर आता आपल्याला सर्व बाजूनी हे फ्राय करून घ्यायचे आहेत आणि भजी छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचे आहेत. कांदा भजी तर आपण नेहमीच खातो, पण यामध्ये बटाटाही घातलेला असल्यामुळे बटाट्याचीही चव येते आणि कांदा आणि बटाट्याची मिक्स चव खरंच खूप छान लागते. तर हे पहा, इथे भज्यांना खूप मस्त कलर आलेला आहे आणि हे छान गोल्डन ब्राऊन झालेले आहेत. तर इथे हे रेडी आहेत. आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे रेडी आहे मस्त गरमागरम आणि अगदी भन्नाट चवीची कांदा बटाटा मिक्स भजी. दिसत आहेत की नाही, अगदी हॉटेलमध्ये मिळतात तशीच. तर नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.